चला मित्रांनो, आता आपण अदर प्रॉपर्टीज ऑफ KMnO4 पाहूया. KMnO4 ची अदर प्रॉपर्टीज मध्ये KMnO4 ला हीट करू ॲट 473 केल्विन टेम्परेचर आणि रेड हॉट कंडिशन्स मध्ये. त्यानंतर रिएक्शन्स विथ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत यांची रिएक्शन्स करू अंडर कूल ऑर वॉर्म कंडिशन्स मध्ये. आणि फायनली रिएक्शन्स विथ हायड्रोजन गॅस सोबत याची रिएक्शन्स करू. तर वन बाय वन एक एक रिएक्शन समजून घेऊ आपण. तर सुरुवातीला आपण ॲट 473 केल्विन टेम्परेचरला हीट करू. आपण या टेम्परेचरला काय करणार आहोत, हीट करणार आहोत. कोणाचं, KMnO4चं. म्हणून मी इथे KMnO4 घेतो. तर KMnO4 पोटॅशियम पर मॅग्नेट याला जर आपण हीट केलं ॲट 473 केल्विन टेम्परेचरला तर हा डिकम्पोज होतो आणि याचं कन्व्हर्शन K2MnO4 पोटॅशियम मॅग्नेट मध्ये होते प्लस MnO2 प्लस ऑक्सिजन गॅस काय होणार आहे, रिलीज होणार आहे. तर आता बॅलन्स करण्यासाठी आपण इथे काय करणार आहोत, टॉईस करणार आहोत. आणि त्याच्यामुळं अशा प्रकारे K2 असल्यामुळे आपल्याला टॉईस करावं लागेल. तर हे कोणत्या कलरचं कंपाऊंड आहे, पर्पल कलरचं कंपाऊंड आहे. आणि त्याला जर आपण हीट केलं तर तो पोटॅशियम मॅग्नेट या ग्रीन कलरच्या कंपाऊंड मध्ये काय होईल, कन्वर्ट होईल. तर अशा प्रकारे हिटिंग करून आपण पोटॅशियम पर मॅग्नेटचं पोटॅशियम मॅग्नेट मध्ये कन्वर्ट करू शकतो ॲट 473 केल्विन टेम्परेचरला. सेकंड, आता हा जो ग्रीन कलरचा पोटॅशियम मॅग्नेट आहे याला जर आपण हीट केलं म्हणजे रेड हॉट कंडिशन्स मध्ये याला जर आपण हीट केलं, रेड हॉट कंडिशन्स मध्ये आपण याला जर हीट केलं, बघा लक्षात ठेवायचं आहे. तर हा जो K2MnO4 आहे, कोणता, K2MnO4 जो ग्रीन कलरचा कंपाऊंड आहे ज्याला आपण पोटॅशियम मॅग्नेट म्हणतो, हा जो ग्रीन कलरचा कंपाऊंड आहे हा फर्दर डिकम्पोज होतो. जर आपण याला रेड हॉट कंडिशन्स मध्ये हीट केलं तर हा फर्दर डिकम्पोज होतो आणि याचं कन्व्हर्शन होते K2MnO3 मध्ये प्लस हा नेसेंट ऑक्सिजन काय करतो, रिलीज करतो, म्हणजे ऑक्सिजनच प्रोड्यूस करतो. इथेही आपण हे रिएक्शन्स करण्यासाठी टॉईस करणार आहोत. इथे टॉईस करू तर 2 ऑक्सिजन तयार होतील अशा प्रकारे. तर हे तुम्ही रेड हॉट कंडिशन्स मध्ये पोटॅशियम मॅग्नेटचं कन्व्हर्शन K2MnO3 प्लस ऑक्सिजन या दोन्ही रिएक्शन्स मध्ये ऑक्सिजन गॅस काय होत असते, रिलीज होत असते. तर अशा प्रकारे आपण ही रिएक्शन्स लिहू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जर डायरेक्ट चार्ट फॉर्म मध्ये याला जर लिहितो म्हटलं, बघायला चार्ट फॉर्म मध्ये जर लिहितो म्हटलं तर इथे तुम्ही काय करसाल, सरळ KMnO4 इथे काय करसाल, KMnO4 याला जर आपण हीट केलं तर याचं कन्व्हर्शन K2MnO4 पोटॅशियम मॅग्नेट मध्ये कन्वर्ट होईल प्लस MnO2 मॅग्नीज डायऑक्साईड प्लस ऑक्सिजन गॅस काय होणार आहे, रिलीज होणार आहे. तर आपण इथे टॉईस करू. पुन्हा याला जर आपण इथे काय K2MnO4 पोटॅशियम मॅग्नेटला जर आपण रेड हॉट कंडिशन्स मध्ये हिटिंग केलं तर याचाही कन्व्हर्शन K2MnO3 मध्ये होते प्लस ऑक्सिजन हा सुद्धा प्रोड्यूस करते अशा प्रकारे. तर नॅचरली दोन्ही रिएक्शन्स मध्ये ऑक्सिजन तयार होत असतो, फक्त प्रॉडक्ट चेंज होतील. इथे स्टार्टिंग केमिकलही चेंज आहे. इथे आपण काय घेतलाय, पोटॅशियम पर मॅग्नेट घेतलाय तर पोटॅशियम मॅग्नेट तयार होते आणि इथे पोटॅशियम पर मॅग्नेट घेतलाय तर K2MnO3 तयार होत असते. तर अशा प्रकारे हे रिएक्शन्स होईल. त्यानंतर आपण दुसरी रिएक्शन समजून घेऊ. दुसरी रिएक्शन्स आहे कूल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत. जेव्हा आपण यांची हिटिंग करू, कोणाची, कूल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत, तर आपल्याला एक प्रॉडक्ट तयार होणार आहे मॅग्नीज ऑक्साईड. हा एक्सप्लोजिव्ह केमिकल कंपाऊंड आहे. पहिले आपण चार्ट समजून घेऊ. एक्सप्लोजिव्ह कंपाऊंड आहे आणि फायनली यालाही हीट केल्यानंतर हे डिकम्पोज होईल मॅग्नीज डायऑक्साईड मध्ये. हे खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. प्लस ऑक्सिजन काय होणार आहे, लिबरेट होणार आहे. त्यानंतर हे जर रिएक्शन्स आपण वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत केली तर आता Na2O7 तयार नाही होणार. इथे काय तयार होणार आहे, तुमचा K2SO4 तयार होईल आणि मॅग्नीज सल्फेट तयार होईल. काय तयार होईल, मॅग्नीज सल्फेट प्लस H2O आणि ऑक्सिजन इथेही प्रोड्यूस होईल. तर अशा प्रकारे क्लिअर आहे. तर आता हे दोन्ही रिएक्शन्स आपण समजून घेऊ. एकदा आपण कूल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत आणि एक वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत हे रिएक्शन्स करू. समजले इथपर्यंत. आता आपण ह्या समोरच्या रिएक्शन्स समजून घेऊ. त्याच्यामुळे आता आपण या रिएक्शन्स मध्ये सर्वात पहिल्यांदा
कोणासोबत करणार आहोत फुल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत करणार आहोत कोणाची KMnO4 ची रिएक्शन्स तर KMnO4 ची रिएक्शन्स फुल अँड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत करू इथे मी KMnO4 लिहितो पोटॅशियम परमॅग्नेट प्लस कूल अँड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 इथे जर आपण काय घेतलाय फुल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 घेतलेला आहे बरोबर आहे अशा प्रकारे आणि यांची रिएक्शन जर केली तर नॅचरली आपल्याला जो कंपाऊंड तयार होणार आहे तो कोणता तयार होत असते मॅंगनीज ऑक्साईड आणि दिस इज अ एक्सप्लोजिव्ह केमिकल कंपाऊंड काय होते हे एक्सप्लोजिव्ह केमिकल कंपाऊंड आहे एक्सप्लोजिव्ह कंपाऊंड तयार होते मॅंगनीज ऑक्साईड प्लस काय तयार होणार आहे KHSO4 पोटॅशियम पर बायसल्फेट आणि जो बाय प्रोडक्ट राहणार आहे तो वॉटर राहील याच्यामध्ये अशा प्रकारे आता रिएक्शन्स बॅलन्स करण्यासाठी आपल्याला इथे काय करावं लागेल टॉईस घ्यावं लागेल SO4 बी आपल्याला काय करावं लागेल टॉईस K आणावं लागेल इथे आणि टॉईस K आणायचं असेल तर नॅचरली इथे काय करावं लागेल आपल्याला टॉईस H2SO4 घ्यावं लागेल अशा प्रकारे तर ही रिएक्शन्स अशी बॅलन्स होऊन जाईल त्यानंतर मॅंगनीज ऑक्साईड जे मॅंगनीज ऑक्साईड आहे याचं फायनली याचे हे डिकम्पोजिशन होणार आहे मॅंगनीज ऑक्साईड ऑन वॉर्म याला थोडंसं वॉर्म केलं तर हे डिकम्पोज होईल आणि याचं कन्व्हर्शन मॅंगनीज डायऑक्साईड मध्ये कन्वर्ट होईल अशा प्रकारे तर आपण इथे काय करणार आहोत टॉईस प्लस बॅलन्स करण्यासाठी थ्राईस ऑक्सिजन लिबरेट होणार आहे तर अशा प्रकारे कूल अँड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 ची रिएक्शन्स केल्यानंतर काय तयार होत असते मॅंगनीज ऑक्साईड तयार होते आणि मॅंगनीज ऑक्साईड हा एक्सप्लोजिव्ह कंपाऊंड आहे फायनली इट इज डिकम्पोज इनटू द मॅंगनीज ऑक्साईड त्याच्यानंतर आपण आता कोणासोबत रिएक्शन्स करू वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत रिएक्शन्स करू इथे आपण फुल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत रिएक्शन्स केली आता आपण वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत ही रिएक्शन्स करू म्हणून आता इथे लक्ष द्या इथे आपण वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत ही रिएक्शन्स पाहू बघा लक्षात ठेवायचं आहे काय होणार आहे वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत रिएक्शन्स केली तर इथे लिहितो मी KMnO4 आहे की नाही प्लस H2SO4 काय होते वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत आपण याला हिटिंग केलं तर काय होणार आहे K2SO4 तयार होईल प्लस मॅंगनीज सल्फेट तयार होईल प्लस वॉटर आणि प्लस ऑक्सिजन गॅस काय होणार आहे रिलीज होणार आहे तर बॅलन्स करण्यासाठी आपण इथे काय करणार आहोत लक्षात ठेवा इथे 4 गॅस आहे इथे आपण काय घेणार आहोत 6 ऑलरेडी आपण हे ऍसिडिक कंडिशन्स मध्ये रिएक्शन्स पाहिलेली आहे हे टॉईस करू याला काय करू 4 याला काय करू 6 आणि हे 5 O2 तयार होईल आपण नेसेंट ऑक्सिजनच्या फॉर्म मध्ये दिली होती ही रिएक्शन तर अशा प्रकारे ऑक्सिजन गॅस इथेही तयार होईल पण इथे मॅंगनीज सल्फेट तयार होत असते कोणत्या ह्याच्यातनी कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत हीट केलं तर आणि कूल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत हीट केलं रिएक्शन्स केली तर मॅंगनीज ऑक्साईड तयार होत असते हा फरक आहे तर तुम्ही जर कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत हीट केलं तर मॅंगनीज सल्फेट तयार होते आणि कूल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत रिएक्शन केली तर मॅंगनीज ऑक्साईड तयार होत असते हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे ठीक आहे त्याच्यामुळे ऑब्जेक्टिव्ह साठी तेच क्वेश्चन्स मध्ये विचारले जात असते त्याच्यामुळे हा चार्टवर आपण फोकस करायचा आहे नेक्स्ट आपण आता सांगितलंय की काय होते म्हणून की आपण कूल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत KMnO4 ची रिएक्शन्स केली तर नॅचरली आपला पहिला प्रोडक्ट काय तयार होते मॅंगनीज ऑक्साईड आणि मॅंगनीज ऑक्साईड फर्दर डिकम्पोज होते हे एक्सप्लोजिव्ह असतो एक्सप्लोजिव्ह कंपाऊंड आहे बरोबर आहे की नाही आणि हा फायनली डिकम्पोज होऊन मॅंगनीज डायऑक्साईड मध्ये कन्वर्ट होते इथे जर आपण वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत रिएक्शन केली तर मॅंगनीज सल्फेट हा मेन प्रोडक्ट तयार होत असतो बरोबर आहे हे दोन फरक आहे की आपल्याला कोणता प्रोडक्ट केव्हा तयार होणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे त्यानंतर नेक्स्ट रिएक्शन्स आपली कोणाच्या सोबत आहे रिएक्शन्स विथ हायड्रोजन गॅस आपण हायड्रोजन गॅस सोबत जर KMnO4 ला काय केलं वॉर्म केलं तर काय होणार आहे ते पाहू आपण म्हणून जी नेक्स्ट रिएक्शन्स आहे ते आहे रिएक्शन्स विथ H2 गॅस म्हणजे वॉर्म विथ H2 गॅस आपण वॉर्म करू कोणासोबत याला H2 गॅस सोबत बघा आता या रिएक्शन्स मध्ये काय होणार आहे तर मी KMnO4 तर इथे लिहितोच याची रिएक्शन्स आपण हायड्रोजन गॅस सोबत जर केली तर नॅचरली K चं कन्व्हर्शन कशात होणार आहे KOH मध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये याचं कन्व्हर्शन होईल प्लस मॅग्नस ऑक्साईड नावाचा एक ऑक्साईड तयार होईल प्लस वॉटर
अशा प्रकारे हे रिएक्शन्स होईल. तर आता या रिएक्शन्स मध्ये आपण बॅलन्स करू. इथे टॉईस करा, इथे 5 करा, इथे के टॉईस असल्यामुळे इथे टॉईस करणार आहोत, मॅग्नीज टॉईस असल्यामुळे मॅग्नीज टॉईस करणार आहोत. 2 हायड्रोजन इथे गेले, 10 पैकी इथे 4 राहतील म्हणून 4H2O आपण इथे लिहिणार आहोत. तर अशा प्रकारे जर तुम्ही हायड्रोजन गॅस सोबत याला जर काय केलं, वॉर्म केलं, तर नॅचरली हा पोटॅशियम हायड्रॉक्साईड मध्ये मॅग्नस ऑक्साईड आणि H2 गॅस काय करणार आहे, रिलीज करणार आहे. तर अशा प्रकारे हे रिएक्शन्स होणार आहे. त्यामुळे हे जे पूर्ण रिएक्शन्स पाहिल्या, तर यामध्ये आपल्याला जेव्हा आपण ऑब्जेक्टिव्ह साठी याचं प्रिपरेशन्स करतो, तर तुम्हाला जर विचारलं गेलं की रिएक्शन्स ऑफ KMnO4, या KMnO4 च्या रिएक्शन जर आपण कोणासोबत केल्या या कंडिशन्स मध्ये, तर काय होतील, वॉर्म जर केलं तर काय येणार आहे, K2MnO4 पोटॅशियम मॅग्नेट तयार होणार आहे. इथे आता K2MnO4 चं कन्व्हर्शन जेव्हा आपण रेड हॉट कंडिशन्स मध्ये याला हीट करू, तर याचं कन्व्हर्शन होणार आहे K2MnO3 मध्ये. हे लक्षात ठेवायचं आहे. कोल्ड कंडिशन्स मध्ये जर आपण कोल्ड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत जर KMnO4 ची रिएक्शन्स केली, तर Mn2O7 हा मॅग्नस ऑक्साईड एक्सप्लोजिव्ह केमिकल कंपाऊंड तयार होईल, विच इज फर्दर डिकम्पोज इनटू मॅग्नीज डायऑक्साईड मध्ये. आणि वॉर्म कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत जर रिएक्शन्स केली, तर कशात कन्वर्ट होईल, हे मॅग्नीज सल्फेट मध्ये कन्वर्ट होईल. आणि हेच जर आपण हीट विथ हायड्रोजन गॅस म्हणजे वॉर्म विथ हायड्रोजन गॅस सोबत जर केली, तर नेक्स्ट आपला जो ऑक्साईड बनवतो तो कोणता आहे, मॅग्नस ऑक्साईड तयार होईल प्लस KOH तयार होईल बाय प्रोडक्ट. तर अशा प्रकारे हे रिएक्शन्स तयार होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला फोकस करायचा आहे हे वाला मेन क्वेश्चन, हे वाला ज्याच्यातला प्रॉडक्ट कोणता तयार होत असते ते आपल्याला ऍक्च्युअली विचारलं जात असते. तर अशा प्रकारे हे अदर प्रॉपर्टीज होत्या KMnO4 च्या. आपण याआधी ऑक्सिडायझिंग प्रॉपर्टी पाहिलेल्या आहे, ऍसिडिक कंडिशन मध्ये, अल्कलाइन और न्यूट्रल कंडिशन्स मध्ये, आणि ह्या अदर प्रॉपर्टीज आहेत बाकीच्या. वॉर्म केलं तर काय होईल, हीट केलं तर काय होईल, कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत रिएक्शन्स केली तर काय होईल, आणि हायड्रोजन गॅस सोबत याची रिएक्शन्स केली तर काय होईल. आता यांच्या राहिलेल्या आहे फिजिकल प्रॉपर्टीज आणि युजेस. इथे हे KMnO4 नंतर संपून जाईल. KMnO4 संपल्यानंतर मी 2 ऑब्जेक्टिव्हच्या टेस्ट अपलोड करेल. त्या टेस्ट मध्ये खाली त्यांची लिंक दिलेली असेल, बघा लक्षात ठेवायचं आहे. खाली जी गुगल फॉर्मची एक लिंक दिलेली असेल, ती लिंक पहिल्यांदा ते फॉर्म सोडवा, म्हणजे तो पेपर सोडवा ऑब्जेक्टिव्हचा. आणि तो ऑब्जेक्टिव्हचा पेपर सोडल्यानंतर तुमचे जे काही डाऊट असतील ते क्लिअर होऊन जातील. मी क्वेश्चन एकदम क्लिअर करणार तिथे तुमचे, म्हणजे हे सर्व. आणि ते जर तुम्ही 2 टेस्ट सोडवल्या, तर तुम्हाला KMnO4 वर कोणताही क्वेश्चन्स विचारला, तर त्यापैकीच एखादा क्वेश्चन्स तुमच्या नीट JEE किंवा MSCET मध्ये राहील. आणि म्हणूनच तुम्हाला हे मी जे समजावून सांगितलेल्या ट्रिक्स आहे ते समजून घ्यायचं आहे. फायनली एक चार्ट सुद्धा आपण समजून घेऊ, जे तुम्हाला नीट JEE आणि MSCET साठी खूप इम्पॉर्टंट असेल. तेवढा चार्ट आपण लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून कोणताही KMnO4 वरचा क्वेश्चन आलाय आपल्या नीट मध्ये, JEE किंवा CET मध्ये, तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. याच्यानंतर याचे युजेस आणि फिजिकल प्रॉपर्टी राहिलेल्या आहेत, ते नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहणार आहोत. थँक्यू. माझ्या चॅनलला तुम्ही व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशननं स्टडी करा हे जे शिकवतो त्याच्यावर. आणि त्यानंतरच तुम्हाला जर चांगलं वाटत असेल चॅनल, तर सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा. आणि ज्या टेस्ट आहेत, ज्या ऑब्जेक्टिव्हच्या टेस्ट मी गुगल फॉर्मच्या याच्यामध्ये अपलोड करणार आहोत, जे मी टेस्टचे ऑब्जेक्टिव्हचे एक्सप्लेनेशन देईल, त्याच खाली त्याची लिंक राहणार आहे. ते नक्की तुम्ही ओपन करा, ते क्वेश्चन सॉल्व्ह करा. आणि जे क्वेश्चन्स मध्ये काही डाऊट असेल तर मला तुम्ही विचारू शकता त्यामध्ये. ठीक आहे. थँक्यू.